लांब पळा पैसे सांगता उबर ना आला गॅस्टान उबर काही बुक केली गॅस्टान उबर काही बुक केली तू मोबाईल लागा रे ऍप दाखव तुझो मोबाईल लागा तुझा मोबाईल काढ तुझो उबेर नाला पोळो किती मोबाईल लगाय मोबाईल काढ मोबाईल काढ हे ना देना करता उबर हायता मरे तुम्ही 03 हा तो शानपण सांगता मरे व्हडले उलयता मरे हांगा 03 पासिंग गो मला चलना 11 पासिंग आमची तुम्ही हांगा 03 ओनर कोण रे ओनर उले रे नारे पहिले होतो काय आले रे एवढ्यान बाय रे ओनर कोण रे ओनर कोण गाडी येतो तुका खबर नाही जरा गाडी चालवता तर तू अरे उले मरे आता ओ भाई सांग बरं अरे उले बिगी नाला फोट्टा लायसन मी काय नाही गाडी पंचर कोण गाडीकडे पकडा कोण नका खूप जाता रे गुड डेली उबेराची गाडी येता मला ए गाडीचा ओनर कोण रे कानातले काढ रे ते गाडीचा ओनर कोण उबर मरे ना उबर ना अरे मला सांग आणि उठ गाडी आहे उभार म्हणा सांग मोबाईल घे मोबाईल घे हा बाहेर दे तू बाहेर ये रे पोहताले कसो आमका पहिले आणि ओमकार तू पोहताले कसो नेक्स्ट टाइम गाडी कोणाची गाडी कोणाची नाव सांग ओनरचे नाव सांग तू गाडी घेऊन बाहेर ये तू ओनर गाडी येतो गाडीचं ओनर तू ना हा ओनर ना हा मग नाव किती ओनरचे नाव सांग तुझ्या ओनरचे नाव सांग रे लायसन देतो ना तुझ्या कंप्लेंट करतो पोलीस कंप्लेंट करतो सोमनाथ मरे सोमनाथ कोरगावकर हा तोच मरे उबर हाडून होता तो मरे सेकंड टाइम त्याची फर्स्ट टाइम गाडी धरलेली त्याची मरे हा सोमनाथ कोरगावकर सेम गाडी धरलेली त्याची हा यो मरे व्हिडिओ याच्यावर घालताय मीडियाचेर घालता मीडियाचेर मरे सोमनाथ कोरगावकर त्याला विचारता मरे ऑलरेडी गाडी एक धरलेली मरे त्याची हा होय त्याची गाडी ऑलरेडी धरलेली मरे योगेश सोमनाथ कोरगावकर दुसरी गाडी येईल उभा होय त्याची एक गाडी धरलेली मरे तुझी हा खबर सांग फोन कर आणि ओनर कोण गाडीचं ओनर कोण शोधू नका रे शोधू नका रे गाडीचं ओनर कोण रे सोमनाथ कोरगावकर मरे एक ऑलरेडी गाडी धरलेली मरे त्याची उबराक तू आता परत कसं येईल तर मोपा व्हरपाक तुका खबर ना म्हणजे ऑलरेडी एक व्हिडिओ व्हायरल जाल्लो मरे त्याचो तेणी परत कशी गाडी धाडली तर तेका यो म्हणून सांग मरे तो सांगतालो मरे शाणपणा तेजी फोनाचेर आमकां तेका सांग मरे यो म्हणून मोपा गाडी हॅलो हॅलो स्पीकर हॅलो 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 उलट ना म्हणतो उलय मग खरं उलय हॅलो स्पीकर डिस्कनेक्ट केला हॅलो घेतलो का रे तो उले मारे त्याच्याकडे हॅलो ते हेडफोन मी ना मरे ना ब्लूटूथ गाडी कनेक्ट करून ना हॅलो कोण फोन तो उलय ना मला बाय हॅलो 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 तिच्या गाण्यात कापासतात उलोवपाक
सोमनाथ कोरगावकर तो ते दीस येयल्लो तोच तो ही दुसरी पावटीची गाडी मंजुनाथ कोण तो परत फोनला रे परत फोनला बंद आहे बाय हा चला मरे ओ पात्राव तुझो तुका एकटो सोडून फोन मन घातलो आणि चढा तुझ्या गाडी हा तुका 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 खबर तुका राव तिची गाडी राव रे व्हिडिओ काढून फायदो ना कित्याक फायदो ना व्हिडिओ काढून फायदो ऑलरेडी तिची तुमका कळोंक जाय मरे तिची गाडी एक धरलेली मरे आम्ही हा तो व्हिडिओ व्हायरल जाल्लो मरे आख्खे ग्रुपांचेर व्हिडिओ व्हायरल जाल्लो हा तू कसो येयले परत व्हरपाक तर तू हा के रे उबरा गाडी धरयता हांगा तुम्ही उबरा प्रमोट करतात के रे तुम्ही आता तुमच्या बरं ह्याच्या हा? पुढे तरी आमचो धंदो गाडी शापूत सोडून सुटला के रे कळलं न्हू? हा वयतलो तो धंदो शापूत सोडून सुटला आमचो एकूच धंदो उरला मरे आमच्या हातीन तो भायल्यांक दिवया आमी पाड घालून येता. बॅज हा, आले आमी कितें करया हांगा बॅज बीन कितें काय बॅज हबय हे लायसन्स तेजे भायले ड्रायव्हर पोलीस आमकां येतात मरे बॅचाक खंयच्याक नो हा दिवया मरे Subscribe Prudent Social Media channel and press bell icon for latest notifications.